अशी आधी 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 अशी यासाठी घ्या मासं पुढे मास एक पुढे वरती थांबले काय कुठल्यासाठी सगळं डिस्टर्ब होतं फ्रेम मस्त वाटते मासं पुढे मासं पुढे मासं पुढे मस्त मोबाईल एक दिला कुठे होता फोटो फोटो घ्या मला एक मिळा आज सगळे वैरी आहे ना आज सगळे वैरी आहे ना दहा एक मिळा सॉरी काढलो आता दिसले म्हणून विक्री आमची बरोबर ऊपर मसाज है तो ऊपर दिसा ना हाँ गुड पूरा थैंक यू फर्स्ट क्लास बर्थडे निमित्ताने अनाउन्समेंट आज वाढदिवस म्हणून सकाळच्यान गोंयच्यान आनी पणजेंतल्यान सगळ्यांचे शुभेच्छा येतात आणि आजही सगळ्यांक दीस चालू करतना देवी महालक्ष्मीच्या पांया येऊन आशीर्वाद घेतलो त्याचबरोबर सगळे असंख्य संख्येन लोक आयल्या बर्थडेचे अभिनंदन करपाक तांकां धन्यवाद दिता. बर्थडे म्हणजे तुम्ही कॅन्डिडेटचे तुमचे अनाउन्स करपाक सोदता तुम्ही पयलीं म्हटलां की हांवें पयलींच सांगलां हांवें म्हज्या पार्टीक म्हाका पणजेंतल्यान इलेक्शन कंटेस्ट करूंक जाय हें सांगिल्लें आसा आनी पार्टी म्हाका टिकेट दितली असो पूर्ण विश्वास आसा. पार्टीन टिकेट डिनाय केले जाल्यार तुमगे इंडिपेंडंट वर म्हाका ताचेर आतां उलोवपाची गरज ना. मनोहर पर्रीकाराक आयुश्यान केन्नाच कितें इजिली मेळूंक ना आनी म्हाका सुद्दां तशेंच कश्ट करचे पडटले काही कठीण निर्णय घेवचे पडूं शकता ताचे कडेन म्हाका ताकद दिवची अशेंच देवी कडेन मागल्या आनी गोंयभर भाई बद्दल कितें तरी मनान आशिल्लें अशे असंख्य कार्यकर्ते आसा तांच्या रुपान म्हाका ती ताकद मेळची. भाईन जे कितें निर्णय घेतले कठीण हांकां सामोरे गेले ते बीजेपीन रावून गेले तुमचे कशें आसतले तुमी कठीण बीजेपीन रावनूच करपाचें आयकलें सो ते जेन्ना निर्णय घेवपाचो वेळ येतलो शेवटी लोकांचें कितें मत आसा तें आयकून करपाचें आसा. पार्टीक हांवें सांगलां आनी पार्टी म्हाका दितली हाचेर पूर्ण विश्वास आसा. प्रेझेंट बीजेपीचेर तुमचें मत प्रेझेंट बीजेपी काय ना प्रेझेंट बीजेपी आसा ती पार्टीच्या स्ट्रक्चरान तांचें काम चालू आसा. हांवें पणजेंतल्यान रावपाचे खातीर पार्टीक सांगलां. टिकेट बी दिना जाल्यार तुमचो प्लॅन बी रेडी आहा. ना ते अजून म्हाका ताचेर उलोवपाची गरज ना. पार्टी दितली हाचेर पूर्ण विश्वास आसा. देवा कडेन सुद्दां तेच मागलां. थँक्यू. उत्पल आज शक्ती प्रदर्शनचा भाग वगैरे काही आहे का या निमित्ताने? वाढदिवस आहे सगळे विश करायला देवाचा आशीर्वाद सगळ्यात आधी घ्यायचा एवढीच इच्छा होती तर सगळेजण इथे भेटायला आले. अजून वेगळं काय करायचं? उत्पल विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत. 25 वर्ष भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आगामी काळात काय रणनीती असणार आहे? मनोहर पर्रीकर यांनी नेतृत्व केलं आहे. पुढे हाच चेहरा राज्याच्या राजकारणात दिसणार आहे का? नाही, मी पार्टीला सांगितलं की मला पणजीतून भारतीय जनता पार्टीच्या तर्फे निवडणूक लढवायची आहे. तो पार्टीचा निर्णय आहे. आज वाढदिवस निमित्त आशीर्वाद घ्यायला आलो आहे. सो रणनीती वगैरे इथे बोलायची जागा नाही. थँक्यू. आपण सांगला की पर्रीकर विजन म्हटलं तुझे ना हांव ते कोण कितें सांगता ताचें हांव कितें उलोवंक शकता. हांव आज बर्थडे निमित्तान आशीर्वाद घेवपाक आयला आनी सगळे कार्यकर्ते म्हाका विश करपाक हांगा आयले. थँक्यू. जन्मदिन के अवसर पर आज यहाँ पे आ गए, आप दर्शन ले लिए, क्या वजह है, कैसा लग रहा है? जन्मदिन के दिन पे भगवान के चरणों में आके आशीर्वाद लेने के लिए आया था. सब लोग भी यहाँ पे मिलने आए. तो दिन की शुरुआत भगवान के चरणों से.
उत्पल, आने वाले समय में विधानसभा इलेक्शंस आ रहे हैं, कैसे देख रहे हो? क्या कैंडिडेट्स के दावा लगा सकते हो क्या पंजिम से? नहीं, मैंने पार्टी को बोला है कि पंजिम से मुझे कंटेस्ट करना है। थैंक यू। जगभरात सध्या ग्लोबल वॉर्मिंगच्या नावानं प्रदूषण वाढलेलं आहे आणि तशीच परिस्थिती गोव्याच्या राजकारणातही आहे. प्रदूषण वाढलेलं आहे आणि हेच प्रदूषण दूर करण्यासाठी एक होप म्हणून सध्या उत्पल पर्रीकर यांच्याकडे पाहिलं जात आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज त्यांचा वाढदिवस आहे. महालक्ष्मीचं दर्शन घेऊन त्यांनी आज दिवसाची सुरुवात केलेली आहे. विचारूया पुढची वाटचाल कशी असेल आणि आगामी निवडणुकीसाठी त्यांचं काय नियोजन असणार आहे. तुमका सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. काय वाटतं तुम्हाला, राजकीय प्रदूषण वाढलेलं आहे गोव्यात? नाही, ते आज वाढदिवसाच्या इथे देवळात थांबून मला राजकारणाच्या प्रदूषणबद्दल बोलायची गरज नाही. ते काय ते लोक ठरवणार आहे. मला आज वाढदिवस इथे सगळ्यात प्रथम देवाच्या चरणी येऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन आणि त्याचबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांना लोकांना इथेच भेटण्याचा कार्यक्रम करतो. त्यांना भेटायला मिळतं. तुम्ही म्हटलं नाही की राजकारणाबद्दल तुम्हाला बोलायचं नाही, पण तुम्ही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. काय सांगाल तुम्ही, कशाला वाटलं तुम्हाला की ही निवडणूक तुम्ही लढवली पाहिजे? कारण आम्ही नेहमी पर्रीकर सरांकडून ऐकायचो की उत्पला इंटरेस्ट ना पॉलिटिक्स आहे. अचानक काय झालं? नाही, अचानक काय नाही झालं. जे काय सध्या वातावरण आहे आणि काहीतरी बदल घडवून आणायचे, खास करून पणजीत, म्हणून त्याच्याकरता प्रयत्न. अजून थोडासा विषयावरती बोलेन मी. आपण पाहिलं जेव्हा पर्रीकर गेले पणजीतून आणि म्हापशाचीही तशीच परिस्थिती होती. फ्रान्सिस डिसोजा गेले, पण म्हापशात आपण पाहिलं की त्यांच्या मुलांना तिकीट मिळाली, पण पणजीत मात्र मिळाली नाही. ती त्यावेळेला जर तुम्हाला तिकीट मिळाली असती तर आज परिस्थिती वेगळी असती का? मी फक्त एवढं म्हणेन की मनोहर पर्रीकर यांना स्वतः राजकारणात खूप कष्ट करून वरती यावं लागलं आणि कदाचित मला पण तेच करावं लागणार. एवढंच म्हणून मी तरी सुद्धा अजून एक प्रश्न विचारेन. कुठेतरी मनोहर पर्रीकर यांची लेगसी नष्ट होते असंही बोललं जात आहे. विरोधक खुद्द बोलतात. तुम्हाला पण असं वाटतं? त्याच्यावरती मला बोलायची गरज नाही. त्यांनी जे शिकवले मला एवढी वर्ष